दुबईच्या सर्वांनी दीड लाखाचं गिफ्ट आणलंय. ओके, विसल तर अजिबात नाही पकडत. फुल लाऊड खोललेला आपण फुल सिस्टम लाऊड समोर खोलून- माहित होता आपला. बरोबर आहे. फुल सिस्टम लाऊड खोलून पण आपल्याला विसल हा पकडत नाही आहे. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आपण सकाळी लवकरच चाललोय अलिबागला. आणि आजचा ब्लॉग करण्याचं कारण असं की मागच्या ब्लॉगला काही कमेंट्स आल्या होत्या, तर त्यांना पण थोडंसं रिस्पॉन्स द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, मी मोस्टली प्रयत्न करतो रिस्पॉन्स द्यायला, कारण मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. जे कोणी मला व्हॉट्सअपला मेसेज करतो त्यांना रिप्लायचा प्रयत्न करतो. पण चुकून जर काही केल्यानं रिप्लाय द्यायला लेट झाला असेल तर त्यांनी राग मानू नये, कारण कामं चालू आहेत, त्यात वेळ भेटत नाही. आता या अमितनी पण आपल्याला खूप दिवस कॉन्टॅक्ट केले, परंतु आपली कामं चालू असल्यामुळं मी घरीच नव्हतं, तेव्हा जायला भेटलं नाही. तर आपलं जरा कालची गॅप होती आणि आजची गॅप होती. तर त्यात पण आपलं काल एक दुबईचे सबस्क्रायबर आले होते, तेही जवळजवळ महिना झाले कॉन्टॅक्टमध्ये होते. त्यांना पण यायचं होतं. मग जरा 2 दिवस फ्री होतं, तर कालचा टायमिंग त्यांना दिला. काल ते दुबईवरून आले होते. ॲक्च्युली त्यांच्यावर जे आमचं कॉर्डिनेशन झालं, जे त्याच्याशी डिस्कस झालं, नॉलेज शेअरिंग झाली, त्याचा एक चांगला ब्लॉग बनू शकला असता तुमच्यासाठी. आणि ते प्रॅक्टिकल होता, त्यामुळे तुम्हाला चांगलं शिकायला भेटलं, त्यातून बघायला भेटलं असतं. परंतु त्यांची रिक्वेस्ट होती आपल्याला की त्यांचा ब्लॉग करू नये, कारण त्यांचे बरेचसे नातेवाईक रिलेटिव्ह इंडियामध्ये आहेत आणि जवळजवळ ते 8-9 वर्षांनी इंडियामध्ये आले होते. येणं होत नाही इकडे त्यांचं. पण आपलं ब्लॉग बघून त्यांना बरंच काही शिकण्यासारखं वाटलं, त्यामुळं आणि काय ते नवीन माहिती भेटली त्यांना, म्हणून ते आले भेटायला आपल्याला. पण तेवढा तेवढा टाईम नाही मला रिलेटिव्ह लोकांना, नातेवाईकांना भेटायला. म्हणून आता तुम्ही ब्लॉग केला तर परत त्यांना समजेल मी आलो होतो इथे ते. आणि परत मग ते नातेवाईकाचे तुम्हाला माहिती आहे रिस्पॉन्स भोगा का असतो तो, म्हणून आपण ब्लॉग त्यांचा शूट नाही केला आहे कालचा. तर माझी एक विनंती आहे, जे कोणी मला भेटायला येतात फोन करून येत जा, कारण बऱ्याच जणांचं असं झालं आहे माझ्या एरियात आल्यावर फोन करतात का इथं आलो आहे आम्ही, तुम्ही कुठे आहात. तर मित्रांनो, जसं टाईम असेल त्यानुसार मला म्हणजे आधी फोन करा, तुमची फेरी नको वाया जायला. आणि दुसरी विनंती अशी आहे की येताना कोणी गिफ्ट वगैरे काय घेऊन येऊ नका, कारण आतापर्यंत जेवढे भेटले छोटे मोठे गिफ्ट आणत होते ते काही विषय नाही, आपण एखाद्याचा मन नाराज नाही करत, आपण गिफ्ट स्वीकारले. पण आपल्या दुबईच्या सर्वांनी विनंती केली ती काय हे सांगू नका, कोणा बोलू नका, मी माझ्या खुशीने देतोय. पण मित्रांनो, खरंच त्यांनी 1.5 लाखाचं गिफ्ट आणलंय. मला अक्षरशः ते घेताना पण मला स्वीकारताना पण जरा हे वाटलं, कारण मी कुठल्या अपेक्षेने काही करत नाहीये. जेवढं मला देता येईल तेवढं द्यायचं नॉलेज प्रयत्न करतो, कारण माझा असा विचार आहे नॉलेज वाटल्याने वाढतं. एकदा शिकवणं म्हणजे 2दा शिकण्यासारखं आहे. आणि तुमच्याकडनं मला काहीतरी नवीन शिकायला भेटेल, काही प्रॉब्लेम माहिती होतील, म्हणून हे सुरू केलंय. तर सगळ्यांना माझी विनंती आहे, कुणी गिफ्ट आणू नका. तुम्ही फक्त आलात ना तरी माझ्यासाठी खूप काही आहे. गिफ्टमध्येच काही विषय नाही आहे, पण कुणी असे मागाडे गिफ्ट घेऊन येऊ नका, म्हणून हा सांगतोय. कारण त्यांना म्हणजे विनंती आपण केली होती ना, असं नाही, पण ते नाही ऐकत. 2.5 घेऊन आलोय मी. ॲक्च्युली काय आणलं गिफ्ट तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला कधीतरी कळेलच ते, कारण ब्लॉगमधून कशातून तुम्हाला ते कळेलच. त्यांची इच्छा सांगू नये कुणाला. पण 1.5-1.5 लाखाचे गिफ्ट असे कोणी आणू नका, तर त्या 1-1.5 लाखामध्ये तुमचं कुठंतरी इन्स्ट्रुमेंट येईल जे तुमच्या व्यवसायासाठी, तुमच्या साऊंड सिस्टमसाठी खूप कामाचं ठरेल. ते तुम्ही स्वतःसाठी काहीतरी गिफ्ट घ्या, त्याचा मला आनंद वाटेल, कारण तुम्ही स्वतःमध्ये काहीतरी खरेदी करा, काहीतरी अपडेट कराल. पण मला कुणी गिफ्ट घेऊन येऊ नका. तुम्ही आलात तेच माझ्यासाठी गिफ्ट, बाकी काय विषय नाही. आजच्या ब्लॉगमधून तुम्हाला जे तुमचे प्रश्न होते थोडं स्मार्टचं दाखवा, हे करा. तर मित्रांनो, बऱ्याच जणांची कमेंट होती का स्मार्ट शिकवा, पण असं व्हिडिओ बनवून किंवा एक 15-20 मिनिटाच्या व्हिडिओमधून स्मार्ट शिकवणं पॉसिबल नाही आहे. कारण आता मी ब्लॉग सुरू केल्यापासून ज्यांना माहिती झालं का मी स्मार्ट वापरतोय का काय करतोय कसं करतोय, तर जवळजवळ 60-70 लोक मला पर्सनली येऊन भेटलेले आहेत की ज्यांनी स्मार्ट ऑलरेडी केलेलं आहे. तर एवढं डीपमध्ये आहे ना स्मार्ट, हे फ्रँकली बोलायचं ना, तर मलाही असं वाटतं कधी कधी मी अजून खूप काही शिकायचं बाकी आहे, मला अजून खूप शिकायचं आहे. आणि मित्रांनो, फ्रँकली बोलेल ना तर माणसाने आयुष्यभर शिकत राहावं, कारण नॉलेज असा विषय जेवढं शिकाल तेवढं कमी आहे.
ज्याला वाटतं मला खूप काही येतं, मग ते हवेत उडणाऱ्यांची अवस्था काय ती तुम्हाला मी वेगळं सांगायची गरज नाही. पण माणसाने हवेत राहू नये, जमिनीवरच राहावं आणि जेवढं शिकता येईल तोपर्यंत तेवढं शिकत राहायचं. आयुष्यात माणसात शिकायला तर चांगलं असतं. तर आता आपण ह्या ब्लॉगमध्ये जेवढं जमेल तेवढं आपल्यापर्यंत आपण दाखवायचा प्रयत्न करू. आणि परवा आपला एक मोठा इव्हेंट आहे, त्या सेटअप आपण उद्या रेडी करणार आहोत. कारण परवा इव्हेंटचा सेटअप असल्यामुळं, शो असल्यामुळं सेटअप आम्हाला दुपारी करायला लागेल. तर दुपारी उन्हामध्ये काम करणं मजा नाही आणि परत तुम्हाला ते ट्युनिंग वगैरे दाखवता येणार नाही. त्यामुळं आम्ही उद्या रात्री सेटअप रेडी करणार आहोत. त्यात पण तुम्हाला दाखवेल सेटअप कसा करायचा, काय करायचं. कारण आपल्या एका सबस्क्रायबरची कमेंट होती त्या इव्हेंटला सेटअप कसा लावायचा, काय करायचा. तर जेवढं जमेल सेटअपच्या बाबतीत माहिती द्यायची तेवढं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आपण आता लोकेशनला पोहोचलो आहे, पण प्रवासात दमलो होतो आणि दुपारी झाली होती. त्यामुळं मग पहिलं जेवण करून घेतलं, त्यानंतर आराम केला आणि मग आपण सुरुवात केली कामाला. आता आपण आपलं त्याचा क्रॉसवर रिसीट केलं आहे आणि आपल्या हिशोबात प्रेसेट बनवत आहोत नवीन. आणि आपले पूर्ण RTM माईक वगैरे आपली सिस्टम त्या सिस्टमबरोबर लिंक करून घेतली. कारण आपल्याला अलाइनमेंट ट्युनिंगसाठी ते करणं महत्त्वाचं असतं. पहिलं ते करून घेतलं. मग तुम्ही पाहू शकता आता आपण ट्रेसेस घ्यायला सुरुवात केली आहे. कारण त्याचे 2 टॉपमध्ये स्पीकर वेगळे आहेत, 2 टॉपमधले वेगळे आहेत, 2 400 2 700 असे आहेत त्याचे. त्या दोन्ही टॉपचे वेगळे आपण ट्रेसेस घेतो आहे पहिले आणि मग ते एकत्र आपण अलाइनमेंट करून घेऊ. नंतर मग बेसची अलाइनमेंट करू. मित्रांनो, तुम्हाला आता वाटत असेल तर मी काहीतरी टाईप करतो आहे, पण आपले ते शॉर्टकट कीचे सॉफ्टवेअरचे, जेणे आपलं काम सोपं होतं. आणि आपण जे ट्रेसेस घेतो त्यांनाही नेमिंग करावं लागतं. कारण आपल्या लक्षात राहिलं पाहिजे कुठले ट्रेस कुठल्याच आहे ते, त्याच्यात आपण ते नेमिंग करून हे करतो. आणि आता आपण घेतलेल्या ट्रेसेसचा ग्राफचा कलर चेंज करतो आहे, जेणेकरून तुम्हाला दाखवायला आणि त्याला पण डिफरंट दाखवायला इझिली पडेल. त्यामुळे आपण मोस्टली लाईट कलर सिलेक्ट करतो, व्हाईट वगैरे, व्हाईट येल्लो, ज्याने आपल्याला दाखवायला इझी होतं. हे बघ, हे तुझा व्हाईट आहे ना, व्हाईट लाईन. हा तो 600 वॅट टॉप आहे तुझा, 600 वॅटचा आहे. आता हे बघ HF सेम आहे तुझ्या दोन्ही, तर HFचा ग्राफ सेम आहे बघ, HFचा सेम येतो आहे. पण तुझा 400 वॅटमध्ये आणि याच्यामध्ये बघ, जर तुझा 120ला टॉप जर चालू होतं आहे आपल्या ग्राफच्या हिशोबाने सेट केल्या हिशोबात, तिथून दोन्ही सेम चालले आहेत. पण तुझ्या याला 200ला याला 200 ते 500 याच्यामध्ये बघ तुझा पडला 400 वॅटचा, कारण का स्पीकरच्या वॅटेजनुसार. ओके, त्याचे 2 टॉप 400 वॅट, 2 700 वॅट असल्यामुळे दोघांच्या ग्राफमध्ये डिफरंट होता, फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स वेगळा होता. सर्वप्रथम आपण 2 टॉप सेम लेवलला आणून घेतले, त्यांची ट्युनिंग करून घेतली. कारण ते एक जे वाजले पाहिजेत त्यातून एक सेम टोन निघला पाहिजे, तर पहिलं ते करून घेतलं आपण. नंतर आपण बेस आणि टॉपची अलाइनमेंट करून घेतली. तर त्यावेळेस आपल्याला समजलं की तिथे ज्या बेस आणि टॉपमध्ये डिले होता, तुम्ही पाहू शकता डिले आता 2.83 मिली सेकंदचा डिले होता. तो डिले आपण काढून घेतला. त्यानंतर त्याचे टॉप आणि बेस एक लेवलला आले. तुम्ही आता स्क्रीनवरती पाहू शकता EQचा ग्राफ दिसतोय. त्यातला जो ग्रीन आहे तो आपला बॅक सिग्नल आहे रेफरन्ससाठी, जो आपण आपल्या साऊंड कार्डमधूनच इनपुट घेतलेला आहे. आणि जो ब्ल्यू आहे तो RTM माईकद्वारे जो आपला स्पीकरमधून आउट निघतोय तो रिस्पॉन्स आहे. आणि समोरच्या स्क्रीन तुम्हाला दिसते जो पॉपअप सॉफ्टवेअर तो आपला 260चा आहे. कारण आपण आपला क्रॉसवर लॅपटॉपलाच कनेक्ट केलेला आहे, जेणेकरून आपल्याला काम करायला इझी पडेल. त्यामुळे आपण सॉफ्टवेअरद्वारेच ट्युनिंग करतो आहे. आता समोर आपण EQला जर ओपन केलं आहे, आता याच्यात आपलं जे ग्राफ अनबॅलन्स आहे, ज्या फ्रिक्वेन्सी मिसिंग आहेत किंवा ज्या लाऊड आहेत त्यांना आपण पहिला त्या बॅलन्स करून घेतो आहे, फ्लॅट करून घेतो आहे, जेणेकरून आपल्याला एक फ्लॅट रिस्पॉन्स भेटला पाहिजे. खूप जणांचं असं असतं का माझा साऊंड लाऊड वाजतो आहे, मला काही EQची गरज नाही. पण मित्रांनो, तुम्ही एक अनुभव घेतला असेल, बऱ्याच वेळा साऊंड लाऊड असतो पण असं कानाला त्रास होतो, आवाज जरा कर्कश वाटतो. EQ करून ते आपल्याला क्लीन करता येतं. तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता आपण जवळजवळ इनपुट फ्लॅट केलेला आहे. जवळजवळ आपण सेम करायचा प्रयत्न केला आपल्या परीने, पण प्रत्येक स्पीकरच्या आणि HFच्या रिस्पॉन्सनुसार अवलंबून असतो. आपण मॅक्सिमम आपल्या परीने 100% देण्याचा प्रयत्न केला आहे. इकडे बघे, तुझा डार्क अँड डार्क लाईन हे आत्ता केले की व्हाईट आहे, व्हाईट हे तुझं ॲव्हरेज आहे बघ, ॲव्हरेज व्हाईट आहे. तुझं बघ लोज कमी होती, हाईज वाढत गेली होती. इथं तुझी हाईज टॉपला आहे, म्हणजे हायला आहे. आपण बघ इथून फ्लॅट केला, याच्यात तुझी कमी केली.
ह्याच्यापेक्षा कमी केली का कान नको खाला म्हणून, चावल नको म्हणून, पण एकदम फ्लॅट केला आपण त्याला. ओके, आता तुला गाणे ऐकून दाखवतो, म्हणजे तुला इक्यू पण कळलं, इक्यू ऑफ केल्यावर काय होतंय आणि ऑन केल्यावर काय होतंय. आता आपला पहिला सेटअप रेडी झालेला आहे, परंतु आता तो डिफरंट बघितला, आवाज क्वालिटी काय फरक पडतो. त्यानंतर कृपालने पण रिक्वेस्ट केली आपल्याला किंवा माझं पण टॉप ट्रेनिंग करून द्या. त्याचा टॉप तो ओके होता, विषय नाही, पण जास्त लाईव्हची कामं असतात. तर त्याला जो फरक कळला साऊंड क्लीन करता येतो, त्याने त्याच्या टॉपची रिक्वेस्ट केली. तर आपण अमितच्याच बेस होते त्याचे टॉप ठेवले, त्याचे एम्प्लिफायर लावली, त्याचा क्रॉसवर लावला आणि त्याचे पण टॉप ट्यून करून दिले. त्याच्यामुळे साऊंडची तुम्हाला पुढे बघायला भेटेल. त्याचे टॉप पण आपण ट्रेसेस घेतले. आता त्याच्या टॉपचं पण आपण ट्रेसेस सेव्ह करून आणि मग EQ करायला सुरुवात करू. तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता कृपालच्या टॉपचा EQ पण आपण जवळजवळ फ्लॅट केलेला आहे, मॅक्झिमम फ्लॅट झालेला आहे आणि खरोखर चांगला रिस्पॉन्स भेटला. तुम्हाला साऊंड चेकमध्ये आता बॅकअप चालू आहे, पण आपण निघता एक शेवटचा रिव्ह्यू घेऊया. त्यांना कसं वाटलं त्यांचं आपण अनुभव जाणून घेऊ. आम्ही तुला कसं वाटलं? जेव्हा आपला सेटअप आधी केलं होतं, मिड जी हाय फ्रिक्वेन्सी आहे ती कमी मिळत होती आपल्याला आणि टोनला क्लॅरिटी मिळत नव्हती. पण आता आपण जो कॅसेट मारला आपण, तेव्हा जो लेवल आहे साऊंडची ती अधिक वाढली गेली आपल्या. नक्की. हां, आणि बेसमध्ये मग काय फरक वाटला? बेसमध्ये जो होता फील तो आता चांगला अनुभव भेटला. म्हणजे लॉंग पण भेटतोय, साईडला पण भेटतोय. असं असं काय झालं? पण तुमच्या मशीनी त्याच आहेत, सगळं तुमचं मिक्सर तोच आहे, सगळं त्याचं प्रोसेस तुमचं तोच आहे. कारण जी आधी ज्या सेटिंग केली होती आधी परत इंजिनियरनी ती चुकीची होती. चुकीची बोलता येणार नाही, त्यांनी त्याच्या परीने केली असेल, हा. आपण आपल्या परीने केली, हां. त्यांनी कानाने ऐकून केली असेल, हा. आपण डोळ्याने बघून केली. बरोबर. हा फरक आहे. पण नक्की तुम्हाला म्हणा का तुमच्या वाटलं जाऊन हां. नक्की. आता तुमच्याकडे येतो, तुम्ही त्या साऊंडचा ऐकला, सेटअप करताना बघितला, तुम्ही तुमचे टॉप लावले, सेटअप तसाच टॉप तुमचे लावले, तुम्हाला काय रिझल्ट वाटला EQ केल्यानंतर? बरं, प्रत्येकाने हा EQ हा सेक्शन वरती लक्ष दिला पाहिजे साऊंड लाईन मध्ये. अलाइनमेंट ट्युनिंग करणं गरजेचं आहे की नाही? ट्युनिंग करणे हा महत्त्वाचा पॉईंट आहे आणि ते केल्याशिवाय आपण साऊंड लाईनमध्ये तेवढा नॉलेज पाहिजे. साऊंड लाईनमध्ये अलाइनमेंट ट्युनिंगचा वगैरे साऊंड हा पूर्णपणे फ्लॅट होऊन जातो. म्हणजे विस्लिंगचा वगैरे इश्यू, लाईव्हची कामं तुम्ही सहजरित्या करू शकता. त्याच्यामुळे हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही अलाइनमेंट ट्युनिंग आणि टॉप लाईन फ्लॅट करणं आहे. क्रॉसवर एका इंजिनियरकडून
तुम्ही योग्यरित्या EQ सेट करून घेणे हे महत्त्वाचा पॉईंट आहे, त्याच्यावरती आपण लक्ष देऊ. आता तुझा EQ केला, तुझे टॉप लावले, फक्त टॉपच आलं, तुझा काय विषय नाही. तुझ्या क्रॉसमध्ये तुझा EQ केला, बरोबर आहे, त्यावेळी तुला माईक लावून दाखवला, बरोबर आहे, तुला काय रिझल्ट वाटला? EQ ऑफ करून पण दाखवला, ऑन करून पण दाखवला, दोन्ही पण सांग. बरोबर आहे. कारण पहिला मी जेव्हा यूज करत होतो क्रॉसवर, माझ्या टॉपमध्ये मी EQ ॲडजस्ट केलं नव्हतं ना. जे विसल जे माईक खेचत होते त्या आता फ्लॅट केल्यानंतर ज्या विसल आपल्या फ्रिक्वेन्सी हाय झाल्या होत्या त्यांना आपण कमी केलेलं आहे इंजिनियरच्या माध्यमातून, आणि ज्या फ्रिक्वेन्सी कमी होत्या त्यांना आपण रिस्पॉन्सप्रमाणे वाढवलेलं आहे. तर त्याच्यामुळे तो रिस्पॉन्स होते आपल्याला माईकवर, त्याच्यामुळे एकदम ग्रेट रिस्पॉन्स. विसल तर अजिबात नाही पकडत फुल लाऊड खोललेला आपण, Full सिस्टम loud समोर खोलून. माईक होता आपला. बरोबर आहे, फुल सिस्टम लाऊड खोलून पण आपल्याला विसल हा पकडत नाही आहे. त्याच्यामुळे आणि EQ ऑफ केला लगेच विसर पकडला. जेन्युन रिव्ह्यू आहे, जेन्युन रिव्ह्यू आहे. रॉनी शेट आपले मित्रच आहेत, कसरवरनं आपल्याला खास भेटायला आलेले आहेत. तर त्याच्यामुळे जेन्युन रिव्ह्यू आहेत. कोणाला क्रॉसओव्हर सेटिंग्स वगैरे करायचे असेल तर तुम्ही यांना व्हिजिट करू शकता. एकदम म्हणजे ज्यांना भेटू शकता, कॉल करू शकता. ते तुम्हाला EQ वगैरे करण्यामध्ये, क्रॉसओव्हर सेटअप करण्यामध्ये भरपूर अशी मदत करते. धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद. चला मित्रांनो, झालं आपलं काम. ॲक्च्युली आपलं काम जास्त वेळ नव्हतं, अर्धच काम होतं, पण आपण एवढं लावून आलो म्हणून त्याने आपली जेवायची वगैरे सोय केलेली. जेवल्यानंतर थोडा आराम केला आणि त्यानंतर मग वायरिंग वगैरे चेक करून मग आपण सेटअप हे केला, ट्युनिंग वगैरे केला. ॲक्च्युली आपल्याला आज एकच सेटअप ट्यून करायचा होता, परंतु पहिला सेटअप ट्यून करत असताना कृपाल तिथे होता आपला मित्र, तर त्याने ते ऐकली आपली ट्युनिंग वगैरे आणि त्याला दाखवून दिलं. आम्ही त्यांना सगळं डिफरंट दाखवून दिलं, नॉर्मल सेटअप आणि ट्युनिंग अलाइनमेंट केल्यानंतर काय फरक पडतो. तर त्याला तो रिझल्ट आवडला आणि त्याची पण कामं लाईव्हची जास्तच असतात. तर तो म्हणतो मग तुम्हाला माझं पण करून द्या. म्हटलं चला, आलो इथे आणि त्याचा टेम्पो लागला होता, तिथे सामानचा टेम्पोचा लोड होता. मग त्याची टॉप लावले या सेटअपवरतीच, त्याची आयम लावली, त्याचा क्रॉसवर लावला आणि त्याला पण टॉप ट्युनिंग करून दिले. कारण त्याला बेसचा काही विषय नव्हता, पण त्याला लाईव्हला विसलचा प्रॉब्लेम होता. तर आपण त्याला ट्युनिंग करून दिली आणि त्याला साऊंड समोरच माईक वगैरे लावून पण त्याला दाखवलं का आता विसल येते की नाही येते. तो पण खुश झाला. मग त्याचा पण रिव्ह्यू घेतलाय. भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.